तर मित्रांनो, आता आहे रंगपंचमी आणि मी आहे माझ्या घरी आणि नॉर्मली मी कुठे जातच नाही खेळायला वगैरे बाहेर. पण ह्या वर्षी पहिल्यांदा असं होणार आहे की आम्ही सर्व कझिन्स, सगळे भाऊ बहीण आम्ही आज भेटणार आहोत माझ्या इथेच. मग सगळेजण येत आहेत, सर्व एक्सायटेड आहेत. असेल जवळजवळ 10-15 जण असतील, ते त्यांची मुलं वगैरे सर्व. मी पण काही तेवढं प्लॅनिंग केले आहेत. मी, गौरव, दीपूने, ताई आहे खाली, ती स्पेशल चिकन बनवते आहे. आता मी तुम्हाला सेटअप दाखवतो, मी सेटअप काय काय केलं आहे. आकडी कांदा लावा मासे लावा काकांचा मिक्सर चिकन. तर तू माझ्या ब्लॉग मध्ये ही पण एक आहे, ही बोलत नाही कधी आहे ना, तू बोलत नाही ना. हाय हॅपी होली. हिच्याकडे ना पैसे नाहीत, पैसे नाही तिच्याकडे. बघा माझ्याकडे होय मागतायत, मी लहान आहे. कसली आहे कॉन्स्टंटली 2 ब्लॉग मध्ये मी आहे. हो, बाहेर आली आहे ब्लॉग्स मध्ये. मी बाहेरच पडलेला, आता तुमच्याकडे बाहेर पडलाय. होय पॉम नुसतं पॉम. ते टिपून नाचतो कसा नाचली तरी काय. का कोणाला मारतेस? खालून मारणार ते लोक. मग मार त्याला, भिजव त्याला. तुझी पिचकारी नाही पोहोचत वरती. मार त्याला, मार. हॅपी होली. हम छोड़ेंगे नहीं किसी को. अरे घरात टाकशील, घरात टाकशील. अरे कोण तरी घ्या झोपो तिथे. हा कुठलं पाणी काढतो बघा, कुठले हे पाणी नाही तुमच्याकडे. एनर्जी. तुम्ही खेळत नाही? ये चल, नाचायला ये चल. डीजे बोल. हॅपी होली. काय मग थकलीस तू खेळून? मग हा पाणी नाही. हॅपी होली. कपडे काय करूचे? थँक्यू. थँक्यू. हॅपी होली. शिवाश का अजून बदलले त्याचे कपडे? आले लोक सगळे आले. शिवांश इकडे बोल. हॅपी होली कर. हॅपी होली बोल. हॅपी होली बोल. होती अब मेकअप करतोय.
एक कानात पाणी कुठे भरतोय बघा. महिन्यात लगीन होताला आणि पिचकारी मारता. हे बाटली घ्या टाका वरती. हे धाव. अरे गाडी बघ तिकडे. हॅपी होली. छान. आता मस्त दिसते. दुसरी गुलाबी लावलाय. ते बंदच केलं. तिने बंदच केलं. सगळ्यांमध्ये ना हा जास्त आहे. हा डांबीचा. यो मोठो डांबीचा खेळून घेतोय. ही कसली होई. हा ही कसली होई. हा तोंड मिंडू यायची. काहीच नाही बघ. काहीच नाही दिसतोय कलर. माकडासारखं दिसतंय बघ. लवकर ना सुके मला सांग. मीला सुके कलर लावला माझ्यात पाणी का होता. तू आवडीची ना सगळ्यांच्या मनात. काहीतरी सगळे बाहेर कोणता काय नेटफ्लिक्स बघतात दोघे. हे कोळीवाड्याचे किडे आहेत. गाडीला धुवू नका दोनाच्या. लोऊया काय घेऊया काय दीपक लोऊया. घेवा बसवा बसना पण नाही रेडू. पाडूक बसना पण नाही. होळी लवकर काय पाणी टाकून घ्या. बघा असे आमचे भाऊ. आम्ही सगळे सबूत मिटवतोय. हो काय होलिया झाल्या. कसं वाटतंय. चेस बुंद्याक मिशी फक्त लावची बाकी होती. बाकी सगळं पूर्ण बरोबर. काय मी कलर कोणाच लावला नाही म्हणून माझे हात चांगले आहेत. गपचूप घरी जा आता. किती वाजले. सगळं झालं आमचं करून. आणि आता येतं आता आंघोळीचा टाइम. कलर बघा तोंडावर लागलाय. असं की जात नाही आता. घासून ना स्किन लाल झाली पण तो कलर जात नाही. मी काय केलं असणार सांग. अरे डोकं दुखायला लागलं घासून. असं वाटतंय ह्याला भंडाऱ्याला आला. भंडाऱ्याला जागा शोधता ना. कलर निकलेगा नाही साला. हे बघ ताई असेच आम्ही रविवारचे आलो की एकदा असे मी चिकन बनवून. चला बाय. ब्लॉगची सुरुवात आणि एंड तुमच्याकडून. परत काही तोंड दाखवतलं आता. दाखवतलं 2-3 हफ्त्यात परत दाखवतलं. विभा बाय. चला.